नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राइब करा अल्ट्रा मराठी चॅनलला आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. काय रामजी काका? राम राम. कोण? सरपंच. काय काम पडलं? काही नाही, हे राम राम. कोण रे तुम्ही? गावोगाव हिंडणारे डोंबर नवाज नाच गाणं करून वर बसतो. आपलं पांढरी झाली. बर मग आपली हीच आपल्या चावडीमुळे खेळ व्हावा हीच इच्छा. चावडी मोर तमाशा माहिती. आम्ही गावच्या गावाला पहिल्यांदा चावडी मोर तमाशा करते. म्हणजे आजच्या गावाला मुद्रा केला होत. म्हणजे समजा गावाला. अरे ते नव्हतं, पण आम्ही कधी चावडी मोर तमाशा केला नाही. आता तुम्हीच असं म्हटल्यावर त्यांनी मग आमची पोट भरायची कशी? ते मोठं अवघड गणित घातलं गड्या तुम्ही. थांबा ह्यात गणित आणि हिशेब कसा लागेल? आपल्या असं लागल्या. आता आपली लाल असेल तर 15-3 वार राहू म्हणते आम्ही. काय रामजी काका, तुमचा काय विचार? काय पण झाले काय पोटावर मारते त्यांच्या? मग करू द्या. करू देत पंच म्हणतात तर कराचे राहू 15-3 वार. हे बघा, खंची तक्रार येतं का म्हणे? म्हणजे निष्कारण कसल्या भानगडी करू नका म्हणजे झालं. आता आम्ही काय भानगडी करणार? जन्मात कधी नाटक सिनेमा बघितला नाही, ते आता तमाशा बघू. हे पंच आहे, गावामोर खेळ करून दाखवा त्यात समजा. अरे देवाघरचा निवेद अखेर गुरुवारलाच पोहोचतो ना, पोहोचला पण समजा. काय जावा बरं मी तुम्हाला. चावडी मोरे तमाशा लागला. तमाशा? चावडी मोरे. दादा तुम्हाला तमाशा बघायचा का? चिंता करीत बसायचं. उठा बघू.
आता उत्तर
विचारने पाखराने ने आरी केले तुम्ही कोबर चात रे घ्या आवता लावणी काय झक्क बाज असे नाही रात्री झोपतरी लागली होती का नाही चा घ्या जरा चूल तर भरतो की घ्या तसेच तसेच छान असे आता रात्री झोपत लागली नाही मग चूल तरी कशाला भरायची काय म्हणतात काय ते त्या पोरीने आपली झोपडी ओढली होती अरे काय पिचरू काय गाणं काय नाच हा काय घ्या येऊन चाललंय नाही खरंच काल डोळ्याचं पारणं पिटलं माझ्या पारणं पिटले ना आता काय त्याच अरे खोळ्या ते आपल्या भूक कसं असते आपण जेवतो म्हणे जेवतो परत आपल्याला भूक लागते तुम्ही आम्हाला शिकवत काय ते हे आपलं सांगितलं रे अहो तुम्हाला दिसत तर मग तीन तीनदा भूका लागते रुपये काय त्याचा का आता आज कुठे चावडी वरत माहिती आता गाणं आहे तर म्हणजे पाहायला जायला लागेल आम्ही डरतोय का काय काल बघितलं नव्हतं सगळ्यांच्या मोर आम्हाला चौदाच्या रवी करायला मिळालं आता आकडत घ्यावा लागला आज काय नोटाऊ द्या काय तिच्यावर त्या फुकट गाणं ऐकायचं होईल एवढं खूळ लागलं तर काय म्हणाव तिथं तुम्हाला खूळ अरे का लागणार नाही हा एक ट्विट न उगवावं तस रूप माहिती अरे गाणं म्हणतील तर मध आहे मध पायात तर फिंगरे साहेब कशी पील करते सर्वच बरं बाबा जो लोकांचे लोक आहे म्हणजे मी एमटीएलच्या अंगात आले त्याचा पील मारला पण मारला तुला काय तोंड लागलं बघतो यार कसं देवानं घडलं तर तुला तुला बोलत खाल्लं असतं का जास्त बरोबर तू बनवलं का मारला मला वाटतं आपण दुसऱ्याच पालावर आलो जर पाठा तुम्हाला बोल पडली असता ना या या राम राम करायचं सर वाटते नवरी मेन वरात काढायची काय म्हणतो नवरी म्हणजे ही कुठं आहे बत्ती पाहिजे कशाला पाहिजे पाहिजे बाई बाई झोंब तो गारवा बाई बाई झोंब
किती झाले म्हणलं तर किती भाव आहे
काय वा
गावात वाटून करायचं आहे तुम्हाला? नाही दादा. मग घेऊ ना सावरा. अहो जनावराला दावा असलं तर ते दावणीला राहत तसं आपल्या मुलं लावाय पाहिजे ना. नाही मग कुठे लावायचं? पुन्हा असलं काही कानावर येणार नाही याची खबरदारी घ्या. त्या समाज दिला ती ठारा दिला तुला पोट भरायला आल्या म्हटलं राहू द्या. किती झाली आम्ही ठीक आहे. कुणी जाळले घेण्यात आले माझे आज मस्ती पालाला लागलेली नाही माझ्या मनाला बी लागली. अरे ही आग एक वेळी जाईल पर मनाला लागलेली आग ही जायची. नका नका असं इतर करू नका. तुम्हाला पळवून लावून माझं पाय बांधून ठेवाय बघतात भाई मंजुळा जाशील तिथं मी कोण मला अडवते तेच देवा चला सुखी देवा सुखी
रूप धरू मन जाके पाय चुनू बीत थे कुनि तुला थामू बीत थे कुनि तुला थामू परिन तोडो सेवा देवा सुखी थे बने मालकांनी सांगावा दिला सांगली जेवण करून घ्या वाट बघू नका म्हणून सांगितलं असं कसं आणि जेवण बी झाडू नका वस्तीवर असं सांगावा दिला का काय सांगावं आलाय मालकात जेवायला येणार नाही का गोपाल कृष्ण राधा कृष्ण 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 गोपाल कृष्ण हो अव्वा आपण गप का बसला सा हो हो तिनं मला बे अक्कल म्हटलं म्हणू दे म्हणू दे तिनं मला नंदी बहीण म्हटलं म्हणू दे म्हणू दे आणि तिनं मला गाड म्हटलं म्हणू दे म्हणू दे अहो लाखाच झालं 12,000 हे कस घरच गेलं दागिन माझा गेला पदार जाऊ दे जाऊ दे झाला बायको संगती खटका हो कशा पाई कसा खेळू मी मुंबई मटका कसा खेळू मी मुंबई मटका कसा खेळू मी मुंबई मटका कसा खेळू मी मुंबईचा मटका कसा खेळू मी सांगलीचा मटका कसा खेळू मी मुंबईचा मटका कसा खेळू मी सांगलीचा मटका हो अहो पहिल्या डावाला हुक्का झालं पांढरे हे कस संधी साधूंची भोवती न जमली वांडरे म्हणजे आमच्या सारखी त्यांच्या संख्येनं घेतला घुटका हो
कसा खेळू मी मुंबई मटका, कसा खेळू मी मुंबई मटका, कसा खेळू मी मुंबई मटका, कसा खेळू मी मुंबईचा मटका, कसा खेळू मी सांगलीचा मटका, कसा खेळू मी मुंबईचा मटका, कसा खेळू मी सांगलीचा मटका. हो अहो दुसऱ्या डावाला आकडा लावला जोड, म्हणजे टीव्ही ची टीव्ही पिंडकन गाडी झाली लई वोर लोड. आणखी घेणार का मला जलमाचा बसला फटका. हो म्हणजे जेल झाली. कसा खेळू मी मुंबई मटका, कसा खेळू मी मुंबई मटका, कसा खेळू मी मुंबई मटका, कसा खेळू मी मुंबईचा मटका, कसा खेळू मी सांगलीचा मटका, कसा खेळू मी मुंबईचा मटका, कसा खेळू मी सांगलीचा मटका. हो आज मला अद्दल घडली खरी, मटक्या परीस लाटरी बरी. लाटरी महाराष्ट्र राज्य रुपयाला 2.5 लाख. हा हा माझी कायमची होईल सुटका. हो म्हणजे महिन्याला 1 रुपया. कसा खेळू मी मुंबई मटका, कसा खेळू मी मुंबई मटका, कसा खेळू मी मुंबई मटका, कसा खेळू मी मुंबईचा मटका, कसा खेळू मी सांगलीचा मटका, कसा खेळू मी मुंबईचा मटका, कसा खेळू मी सांगलीचा मटका. हो अहो चमत्कार घडला, लाटरी लागली आता जर्रीचा बांधून पटका. हो मग वाजवाची बाजा. नाही खेळणार मुंबईचा मटका, नाही खेळणार मुंबई मटका, नाही खेळणार मुंबई मटका, नाही खेळणार मुंबईचा मटका, नाही खेळणार सांगलीचा मटका, नाही खेळणार मुंबईचा मटका, नाही खेळणार सांगलीचा मटका, नाही खेळणार मुंबईचा मटका, नाही खेळणार सांगलीचा मटका, नाही खेळणार मुंबईचा मटका, नाही खेळणार. अरे बाई माणसं अगं बोल की काय बोल काय बोल. अगं तुझं मी समजा असं किती ते चालायचं जीवाला स्वाड वाटत मी त्याला मी तरी काय करू. वाद न वाटायला काय झालं कसं सांगू तुला. तू तरी सतरांना तेच तेच काय विचारत. अगं पूर्वी येते तुला दुखणं तरी कंटाळ आहे म्हणायचं खावं नाही काय मरते मी एक मुळे उघडायला तेच तेच काय उघडत बसते. अगं म्हणजा अगं तू जर पायात जा बाजून उभी राजी नाही तर आम्हाला त्यांची पोटं भरतील का त्यांच्या. माझ्या काजाला एक फटका पडला कसं झाले ते झाले तू आणि वर मीठ चोळतोस नाही. आता काय बोला पाण्याचं शिरकाव करायचा काय तर आपला धर्म काय. कुणी नाच म्हटलं तर त्यांच्या बरोबर नाचायचं लोकांची मनं रिजवायची आणि आपली पोटं भरायची. आता आपल्या मनाचं लाडकुर कसं भागेल दुखत असेल खुपत असेल तरीही लोकांची मनं रिजवायची हे आपलं काम. अगं जेव्हा आपल्याला मन येतील नाही म्हणायचं कस काय काय बोलू. आता काय म्हणावं तर हिला कुठला कोण पाटीला त्याची आठवण करत बसल्याच. अगं त्याला तर टिळा लावलाय काय काय बोलतोस तू हे नाही तर काय. अगं पाटला की काय तोटा गाव गाव पाटील किती पाटील आलं तुझ्या मोर उभं करू. अगं कांद्याच्या मुळीला पाटील झाली आहे बस सगळे सारखं असते एकाची सर दुसऱ्याला कशी. अगं तो राहिला आपल्या गावात तुझी सर घेऊन काय करायची मग काय करू तरी काय म्हणतोस तू. अगं पायात चाळ बांधून नाचाली उभी कशी नाचू आणि कशी गाऊ का पाय घेणं का कंड फुटत नाही तसंच झालं ढग तरच मोराला जसा आनंद होतो आणि तो नाचायला लागतात तशीच कर झाली आज काय गावाच्या मी आता तसा होताना काय मोर समजतेस का तुला नाही करायचं आमचं राहू दे पण 15 दिवस होऊन गेलं तुला तर काय कळायला पाहिजे की नसेल. थांबा मी चार बांधून चालणार
तुझं गाणं ऐकायला नागपोऱ्यानंतर आलो. आपण निवांत बोलत होतो. एक मनात येत होती. काय? दोन चार रोज झाला अक्कासारखी सपना देते. आणि काय का सपना देते ते कळ तेव्हा जाऊन बघून यावं म्हणतो. आता नागोपात सपना तिथे आहेत म्हणजे त्यांच्या जीवाला बरंच नसेल बघा. तेव्हा जाऊन बघून आलेलं बरं. तेच म्हणतो. दोन रोज जाऊन बघून येऊ का तेवढी इच्छा राहते. आत्ता तिथे आहो म्हणजे आजच जातो. हे म्हणत होत दोन रोजला नागोपात अक्का सपना चार रोज आता काम तरी काय आहे. चांगलं आठ रोज जाऊ द्या. चालण्यात आमच्या माघारी आधीच माया ठेवा म्हणा जाऊ द्या म्हणून.
काय झालं अहो ती नदी बघा नदी कुठं जात आहे सा मग आता इथलं माघारी फिरू वय गप माघारी फिरा आणि घरात सांगितलंय तसं गप आकाकडे जावा खरं नाही ऐका माझं नदीत भवरा असत्यात आणि त्याच्या जेवणात नसत्या तुमच्याकडं बघितलं ते खरंच म्हणा मग काय काय करताय काय हे काढ कापडे आणि काय करू फांडोस केला फोन फोन काय होईल हा गटांगळ्या आणि लागदा हरला थोडं का छान राहो तुम्ही फिरा माघारी मग कुठे अहो मालक मालक फिरा माघारी काय पडतो तुमच्या फिरा माघारी मनाचे नाव चालू असल्यावर नदी पार करायला अवघड आहे केला नमस्कार नदीला पडलो पाण्यात झालं नदीचं पाणी उतरत नाही का पाऊस थांबायला तयार मग तर मी कुठे पळून का जात तर आम्हाला खेळ पडायला लागू काय सांग डोळ्यामोर सारखी तुझी नाचणारी पावलं दिसायची आणि कानात घुंगरू वाजली कधी बघीन तुला असं खोट मग दोन रोज तिथे जायचं आणि तुमचे डोळे थकते आज का माझं नाचणार परवळ घुमते मनामध्ये एक परवळ घुमते मनामध्ये एक परवळ
मुलांनो सावळी नर सुकुमार हाय डोळ्यात बोलणं गालात लाजणं विष्णाचा पल्लका गाण्यामध्ये एक पारवळ घुमते मनामध्ये एक पारवळ घुमते मनामध्ये एक पारवळ घुमते मनामध्ये एक पारवळ घुमते मनामध्ये दादा साहेब माघारी आल्या.
राहून उपाशी माराव काय आले अग बाई माणसाला सगळं स्वस्त येते भूक स्वस्त येते काहीतरी काम त्यांच्या सोबत शेवटा त्याला खायचं नसतं त्याने निघून जाऊ ठीक आहे ते मी निघालो त्यांच्या हळदळची घेतो अग बाई म्हणजा असे तर विचार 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 तुम्ही करायचा तुला भी जायचं असेल तर तू भी जा या बाया मी कुठं जाऊ त्याच्या मनगटात जोर आहे तो कुठं भी कमून काही तुम्ही या काय करू असं कर आज कधी आम्ही जाऊन काय करू खुशाल विचार मला विचारला सका बर आणि काय काही ऐकायला मिळत ना मग कधी जाऊ म्हटलं पंचांग बघून काही मिळतून काढायचं का काय आत्ताच्या आत्ता जा म्हणले ते मग जाऊ मी म्हणजे टाकू टाक माघार येतो म्हटलं काय झालं अरे तोंडाव धुळीची दुसरं काय नाही म्हणलं तू तुझं तोंड असणार साजरा अरे असं देवानीच घडवलंय त्याला आपण तरी काय करणार खरंच सांगत अरे तोंडात काय देवाने तुला घडवलं हीच मोठी चुका आली खरं सांग माणूस एकटा असत का नाही त्याच्या हातून लई चुका होत दुसरं काय म्हणून म्हणजे तुला काय म्हणते आता जसं म्हणली माझं तरी काय म्हणजे आपलं ते हेच म्हणणं आहे दुसरं काय म्हणजे आपलं अरे आलंय तोंड घेऊन आलं बघ तुझ्या आवडीचं माणूस ह्या आणि गोबड्याच्या तोंडात कशाला आलं बाबा राम राम
राम राम राम राम काय काम काढले काम म्हणजे मालकाकडे मालकाकडे काय काम काय काढले काम खाजगी अरे तस नव बाई खाजगी काम आहे खाजगी म्हणजे ते आपलं हे प्रायव्हेट म्हणजे मालकच पाहिजेत म्हणते अस मग आम्ही नाही का चालणार हा तुमच्याकडेच काम आहे अरे तुमच्या चालण्याचा प्रश्न येतोय कुठं अरे का रे तिकडे का शेण पडलेलं आहे चलो आता कुठे अरे आता कुठे विसरलं का झालं होतं पुन्हा आठवण करून द्यायला आलो वय अरे इतक्या तंगड्या तोडत यायला इथं तुझं काय कारण होत फाना गाडी वय गाडी काय म्हणते एकटं बसून जायला निघतो हे अरे असं धरणं धरून बसायला ते काय तुझे देणं कधी येत काय कोंड सोड की त्याच्या अंगा फोन करून कितीच वटवट लावली नाही ते उगी पडपड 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 किती ऐकून घ्यायचं माणसं मग कशी चैन पडेल मला सांगा
काय होत होत तुम्हाला? मला काय होत मग? अरे खरे मला तुझीच काळजी वाटत, दुसरं काय म्हणणार? म्हणजे हे बरं आहे की तुमचं, आम्ही तिकडे चुजणी लागून मारायला लागलो होतो आणि म्हणून मला तुझीच काळजी लागली. काय भेटलं मग आता तुम्हाला पुन्हा नाही काळजी लावणार. म्हणजे तुम्हाला आम्ही इथलं माघारी जाऊन देणार. काळजी काय तुमचा? मंजूर त्या देवाची साक्षी मी सांगतो, मी तुला मनानु बसते. आपण वेगळं जे राहतात, तुम्ही सकाळ नाचगाणं शिका, आनंद असा तुमची पण मी तुमच्यासाठी तुमच्या मागून आले सावली परी, आले सावली परी. नकलो जीवाला चटका अहुराया घ्यावा एकच गुटका गुटका घ्यावा, एकच गुटका गुटका घ्यावा, एकच गुटका घ्यावा, एकच गुटका. गुटका गुटका घ्यावा, एकच गुटका
रंग काय दौलतराव अभ्यास चाललाय चालू चालू द्या कन्हाजीराव बाहेर निघाला वय मला जरा बोलायचं होत बोला आपण आपण काय वेगळं वेगळा केलं तू वय केलं काय जगापासून लपवून ठेवलेलं नाही काय म्हणणं आहे आपलं नाही बरं दिसत नाही हे त्याचा जगाला कसं दिसतंय त्याची मला कर्तव्य नाही असं म्हणून कसं झालं जगात राहायचं आहे आपल्याला खानदाने घराणं आहे आपलं आता ज्या कुळात मी जन्माला आलो त्याच कुळाची माहिती द्यायला लागलं होय मला नाही तुम्हाला सांगायला पाहिजे असं नाही मग पण दादा गेलो तुम्हाला सांगणारं कोणी उठलं नाही आता म्हणून तुम्ही सांगायला आलं होय एवढा तर कुळका कळाला म्हणतो मी पुरीसाठी जीव सुटतोय म्हणून दोन गोष्टी काय तुमच्या लेखीचं वाटोळं केलेलं नाही मी अजून झालं नसतं ते अचानक ते व्हायचं राहील ते बघा लेख जर एवढी लाडकी असेल तर तिला घरला घेऊन जावा आणि सांभाळा जलंबर हो तर साडी चोळीचा खर्च देतो हे बघा भल्या घरची लेख आहे ती तिला घरी नांदून तरी खरी होईल नाही तर मरून तरी खरी होईल मामा तुम्हाला आता शेवटचं सांगतो सासऱ्या नाताने इथं या खावा खावा प्या तर आम्हाला अक्कल शिकवायला येऊ नका आलो ही चुकी झाली आम्ही यापुढे नाही येणार नाही वा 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 काय ना काय मस्त नमस्कार नमस्कार कुठपर्यंत आले ते अहो शाडू चांगला असल्यावर मूर्ती चांगली होणारच बरोबर आमचं चिक्कुल काय म्हणतोय त्याला चांगला तुडवायला पाहिजे अजून काय अडकलंय कधी हे बघा ती पेढी आईला द्या आणि तिला म्हणा फटफटीची पूजा करू घ्या हा जाऊ पर्ण्यात आर होतात की
कुठे निघाले खरं जाऊ. Yeah.
तुमची गंमतच केली. कट्टडाचा आवाज येईल असं दाखवते. अहो Thank you.
बघा की कसा 5-25 लोकांचा दरोडा पडलाय तिच्या भोवती. काय म्हणाल? आभारी. चांगली नाचली बघा बाय. बाई हे मराठी चित्रपटाचे प्रख्यात निर्माते. आज लोकांनी काळ्या वाजून कौतुक केलं असेल तुझं, तर आम्ही असं कौतुक कोल्हापुरी साज आणि घडवलं तरी कवा. पिढ्यान पिढ्या आमच्या घरानं चालत आलाय. नाही असं नका करू सा. का काय झालंय? तुमच्या घरात पिढ्यान पिढ्या चालत आलेलं दाखला मी माझ्या कळ्यात कसा घालू? त्यावर माझा हक्क नाही. मग कोणाचा हक्क? एवढी पदवी मला देणं घाला. मनानं तरी धर्मानं कुठं आहे मी तुमचं? म्हणजे धर्मानं असून मनानं नाही ती माझी होईल. मला काय बी कळत नाही. होय ना माम साहेब, घाला बघूया साथ गाय. साधं पोर पोरं घेऊन असे मिळाले. आता पण झालं तरी काय? कसं सांगू? कुठल्या तोंडाने सांगू? म्हणजे आजवर कधी सांगायला आले नाही, पण आता दुसरा रस्ताच दिसना झालाय. पिढ्यान पिढ्या चालत आलेलं घरातले दागिने सुद्धा नाही व्हायला लागले. आता करू तरी काय? असलं कसलं फुटकं नशीब मला देवानं दिलंय. आपल्या नशिबात असेल ते भोगाय पाहिजे पुरी. भोग असतात ते भोगूनच जपवायचं असतात. परजनम काढाय म्हणून बाहेर नाही आल्या. मला काहीतरी वाट द्यावं, दुसऱ्या कुणाला विचारणार मी. आज घरातलं दागिनं चाललं, पैसा चाललाय, उद्या घरदार आणि शेतीवाडी दिसली तरी ही पोरं उकडी पडतात. त्यांच्याकडे नको का बघायला? त्यांचा का विचार करायला नको का? हद्दी बाहेर गेलाय माणूस. तुझं जलमदाच्या बास जन ऐकलं नाही तो आम्हाला काय दाद देणार? काय उत्तर मला दिलं? एक थाबा आहे नव तुला उघड्या डोळ्याने असं बघत राहायचं का? आबा धंदर जी, कोल्हापुरातलं ते घर तुला थाबा आहे का रे? वय माहीत आहे.
नागिराव हॅलो ती पोरग नातू आहेत माझे ज्यांच्यावर तुमचा जीव आहे त्यांची ही लेख आता परदेशी बाईची पाळी आली हा म्हणून तुमच्याकडे आलो माझ्या येतीसाठी नाही तरी हा चिमण्या लेकरांच्यासाठी भीक मागायला आलो इकडे काही चालू ना म्हणून तर इथवर यायची पाळी आली माझ्या मान पान इथून तुमच्या दारात आलो हे बघा दुईवरचा पट्टा काढून तुमच्या पायावर ठेवतो या पोरांची दया येऊ परकी समजू नका आपली समजा ज्ञानसर बसू नका एवढंच मागणं आहे एवढी भीक घाला आपण संसार खातावा पण दुसऱ्याचा संसार मोडू नये आपण अन्न खावं पण दुसऱ्याच्या तोंडचा साथ काढू नये आपण वस्त्र ल्यावं पण दुसऱ्याला नागवं करू नये नर्तकीचे कॅरेक्टर तुमच्यासाठी लिहून ठेवले एकदम नाव होईल नावच काय एकदम कसावरती नेऊन ठेवेल कसावरती बाई आयोग छान आलाय हा पर त्यांचे विचार तर घेतला पाहिजे त्यांचा त्यांच्या आणि विचार काय घेते ते नाही म्हणले तर काय घरामध्ये बसून ना पेशा बोल पेशा असं कस काय रे त्यांच्या अरे चंचू सेन चांगली तेला काय बघा तुम्हाला दोघांना बी कॅरेक्टर मिळून जाईल चंचू सेन संधी पुढल्या दाराने येते मागल्या दाराने पळून जाते तेला शोधायचा नाही म्हणता हे म्हणता कसं ते हो कसं काय हे पहा या चित्राची आम्ही तुम्हाला 5,000 रुपये देऊ शिवाय राहण्याची व्यवस्था उत्तम हॉटेलमध्ये करू एकदा नाव झालं तर 10 चित्रात काम मिळेल अरे पाहिजे तर 1,000 ऍडव्हान्स रोख देते तुला शेवटी जगामध्ये नावच उरते तुमच्या ते कोणते काय ते संतपत रामदास रामदास त्यांनी सांगूटे मरावे परी कीर्ती रूपे उरावे अरे सांग चंचू ते सांग तू त्याला आता काय सांगायचं 12 चाललेली गंगा सोडून काय डायरेक्टर या बेनच्या हातातलं बागडे बघू तू अगदी कशाला हो
माप नको का आमच्याकडे. लगेच राज्याला ड्रेपरी शिवायच्या, सकाळी अंगावरती घालायच्या. माझी माप लागेल की? तुमची माप कोण काढत बसतो? तुम्हाला अडप चाडप काय दिसले? काय डायरेक्टर? हो मला आता फिट पाहिजे अंगाबरोबर. म्हणजे काय सांग, पाच सालाचा करार करून बांधून घ्यायला तयार असेल तेला बी तयारी आहे. काय डायरेक्टर? ऊपर त्यांचा इच्छा नको का घ्यायला? त्यांचं तिकडे असेल बघू असताना तिथे आम्ही. बराबर आहे बराबर आहे. बेन तुम्ही चंकी केस संघ आमध्ये खल करा, तोवर आम्ही येते बसून जेवा जेवा. तुम्ही आवाज जावा. कशाला कशाला तिकडे घ्या. देव नी देव. त्यांच्या म्हणजे आता विचार करत बसून काय ते सांगून टाक बाई. परदेशी भाईची पाळी आली आहे म्हणून तुमच्याकडे आलो. माझ्या येतीसाठी नाही, तरी हा चिमण्या लेकरांच्यासाठी भीक मागायला आलो. मान पान इसळून तुमच्या दारात आलो. तुमच्या पायावर आपली समजा. ज्ञान सरकार बसू नका, एवढंच मागणं आहे. म्हणजे तू माझी नाही? मला तरी धर्मानं कुठं आहे मी तुमची. म्हणजे धर्मानं असून मानानं नाही ती माझी. मला काय बी कळत नाही आहे. होय ना माम साहेब, घाला बघ व्यवस्थात काय. आपण संसार थाटावा पण दुसऱ्याचा संसार मोडू नये. आपण अन्न खावं पण दुसऱ्याच्या तोंडचा घास काढू नये. आपण वस्त्र ल्यावं पण दुसऱ्याला नागवं करू नये. आता आणि कसला विचार करते. त्यांनी पायावर खेटा काढून ठेवला. अगं पोरांनी नमस्कार केला, ते काय त्यांचं वाचूळ करायचे तुला? अगं आता आणि कसला विचार करते. अगं दारात आले लक्ष्मी परत पाठवते तू. सांगत्यात मी काम करायला तयार आहे. माणसा जुनाची जळ बाई माझे आता किती चाले वाणी बोलली. कुठे गेला होता? आता आमच्या गावाला गेलो. तुम्हाला नाही विचारलं कांदा कुठे गेला होता? सांगितलं नव्हतं पोरांनी. आता बाहेर गेली होती. परत कलम काढायला नव्हती गेलो मी. कशाला गेलो तिथे नाही विचारलं मी. न सांगता गेली होती. काम पुढे पाऊल टाकू नकास. का? या घरात तुला आता सारा नाही. काय केलं मी आता? घरच्या लक्ष्मीनं न सांगता असं निघून जायचं ही रीत नाही या घरची. वसंतदार पाटलाचं घर आहे. मग पिढ्यान पिढ्या चालत आलेलं घरचं दागिनं दुसऱ्याच्या घरात नेऊन घालायचं पुरी दैव या घरची. पुन्हा बाजार बसूच्या घरात नाही घातलं तर मग कुणाला नेऊन दिले? आजच्या बहिणीच्या अंगावरचा दागिनं दसऱ्यासारख्या सणादिशी घराबाहेर नेऊन कुणा लक्ष्मीच्या घरात घातलाचा? होय लक्ष्मीच आहे. तुमचं दोन घास मला सुखात आहे. सुख दुःखाच्या दोन गोष्टी मला बोलायला मिळते. अशा घरातच नेऊन ठेवलेत मी ते दागिन. ती लक्ष्मी नाही तर कोण? लक्ष्मी कोण? ते माहेरी जाऊन विचार तुझ्या बापाला. आजपर्यंत मी वेगळं घर केलं पण आता ती या घरात येऊन राहील. जवळ मी तुमच्या नावानं कुंकू लावते तवर या वाड्यात मी कुणालाही पाऊल टाकू देणार नाही. ती बी माझ्याच नावचं कुंकू लावती आणि यावर तुझी काही तक्रार असली तर माहेरी जाऊन कोर्टात फिर्याद कर. माहेरी का जाईल? मग कुठं बी जा. या घराचा तुझा हक्क संपला. आता खऱ्या लक्ष्मीला घेऊन या घरात राहणार. माझा पाय वाटला तरी दुसरं काय घ्यायचं?
आपलं सगळं सामान बरोबर घेऊन गेले होय. त्यांचं जेवढं होतं तेवढा बार निस्तार संघ घेऊन गेल्या. कोण होतं बरोबर? तो मास्तर होता होय. मास्तर होता आणि दोन रोज कोण शेठ लोक गाड्या घेऊन येत होते. आम्ही कलावंत माणसं दुसऱ्यांची मनं रिजवायची
एवढंच आम्हाला थांब. मग का माझ्या मनाला जागण्यात दिलेस तू? धनी बोल नको. कुणाला धनी म्हणतेस? ते लायकीच नाही का? तुझी परीक्षा केली तुला माझ्या घरची लक्ष्मी समज. खरंच नको ती पदवी तुम्ही मला दिली. धनी रस्त्यावरच शेण उचलून घरात नेतायचे पण रस्त्यावरची बाई उचलून घरात न्यायची नसते. अखेर तुझ्याकडनं धडा घ्यायची पाळी आली मला. जागे जे आईच्या अंगावरचं जागे ना तुझ्या अंगावर घाल. चंचा देतो कपाटातला जागी. ह्या तुमच्या बांगड्या. होय तुम्हीच करून दिल्या होत्या. ते सगळं परत करणार आहेस का? जे दिलं असाल ते सगळं द्यायला तयार आहे. एवढा मोठा शेत मिळाला होय तुला. अशी कोणाच्या तिजोरी ची बिल झाली? अग मी दिलेलं जाग जागे पैसा परत कर. माझ्या पोराबाळाचं चौक मी तुला दिलं परत फेड करते तिची. माझ्या घराण्याची इज्जत मी तुला दिली. दिलीस बाळा काय म्हणून परत करणार मी? सापडेल का तुला कोणाच्या तिजोरी? तुझ्या पायात माझ्या संसाराची राहणी केली. का केली? धुळदान केल्यावर विचारते. माझ्या पैसे तुम्हाला लय वनवास भोगावा लागला.
मला माफी करा. धनी काय बोलत आहे? वय लक्ष्मी श्रावण्याच्या वाटेनं मी गेलो. धनी तुमची चूक तुम्हाला कळेल त्याच्या सगळ्यात वय पण जेव्हा करायला पाहिजे तेव्हा कळलं नाही. काय सांगू लई पाप झाले माझ्या हात. त्या पोरासनी कधी जवळ घेतलं नाही कधी लाडानं तुम्ही शब्द बोललो नाही कधी दुखलं खुपलं काय मी विचारलं नाही. तुम्हाला भाऊनीच त्याची पडली होती त्याला तुम्ही तरी काय करतील. लक्ष्मी अगं माणसासारखा माणूस मी काय शेण खात नाही दसऱ्यासारखा सण तर मी खरात नाही. माझ्या पोरासनी कोण सोलून काय घेऊन गेला कुणाला वव्हायला असेल. आता तरी माघारी फिरला चालव आणि दुसरं काय दिलं आम्हाला. नाही लक्ष्मी नाही अगं काय तेव्हा कळलं नाही आणि आता कळून त्याचा काय दिवस असं काय म्हणतात. आता तुम्ही धाप आपू केली तरी मला त्याच्यात काय वाटत. आता आपल्याला काय कमी नाही पडत. आजवर परदेशी पोरा कुठं आले शिकले नाही पण आज 12 सण घरात चालून आल्यासारखं झाले. ह्यो दिवस दिसाय असं कधी वाटलं नव्हतं. पण देव जागा हाय हेच करे तेनच डोळे उघडून बघितलं म्हणायचं. लक्ष्मी लक्ष्मी तुम्ही आता काळजी बोलू नका सर. आज दिवाळी दसरा सगळं हाय म्हणायचं. दिवाळी दसरा लक्ष्मी तुला आज दसऱ्याचा दिवस वाटतोय ना मग मी आज सोनं लुटूनच आलोय. वय घरातलं गेल्यानं परत आणलंय शब्द बाबांना सकाळी काय करायला गेलं ग. आई चालतो